हाय फ्रेंड्स, आज आम्ही करणार आहोत श्रीशाचा प्री बर्थडे फोटोशूट। तर आम्ही फोटोशूट हे घरीच करणार आहोत। तर आम्ही फोटोशूट कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवते आणि त्यासाठी आम्ही कुठले ड्रेस घेतलेले आहेत तर ते पण तुम्हाला मी दाखवते। तर हे बघा, हा फ्रॉक घेतलेला आहे आम्ही आणि ही आहे त्याच्यावरची ज्वेलरी आणि हा आहे बेल्ट। सेकंड ड्रेस आहे हा येलो कलरचा, शॉर्ट जीन्स वगैरे आहे आणि ही क्लिप आहे आणि ही शूज आहे त्याच्यावरची। आणि थर्ड ड्रेस आहे हा आणि ही आहे त्याच्यावरची शूज आणि त्याच्यावरची हा क्लिपा। आणि फोर्थ आहे हा ड्रेस आणि ही त्याच्यावरची क्लिप। तर चला तर मग तुम्हाला दाखवते आम्ही कसं फोटोशूट करणार आहे ते। हे बघा, आम्ही श्रीशाचं फोटोशूट करते ते आम्हाला काढूनच देत नाहीये, सारखी वरती जाते। तरी पण बघू आता आम्ही काढतोय, कारण आम्हाला ह्याच मोबाईलमध्ये शूट पण करायचं आहे आणि ह्याच मोबाईलमध्ये आम्हाला फोटो पण काढायचे। तर बघतो आता आम्ही ते फोटो ट्राय करतो आणि मग तुम्हाला दाखवते। श्रीशा, श्रीशा, काजल बाबूल आमच्या श्रीशा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा। श्रीशाला आम्ही रेडी करून बाहेर आणले, कारण ती घरात काढून देत नव्हती, सारखी वरती चढायची पायऱ्यांवर। त्याच्यामुळे आम्ही बाहेर फोटोशूट साठी आणले। बघू आता इथे काढून देते का नाही ते तुम्हाला दाखवतो। श्रीया, मम्मी आता तो काय ऐकतच नाहीये, ती काढूनच देत नाही। हा तिचा तिसरा लुक आहे, मग अशीचा सेकंड लुक वाला होता, हा थर्ड लुक आहे तिचा। श्रीशा, ओ शी शी, हा बघा, हा श्रीशाचा फोर्थ ड्रेस आहे। तर आम्ही आता गार्डन मध्ये आलो फोटोशूट करायला तिचं। पेलू कसली शांत बसली ती। इकडे बघ, काय डान्स करते तू। डांस कशाला करते है?